नमस्कार मित्रांनो, 12-13-14 लाखापर्यंत MBBS चं स्वप्न हे आपलं पूर्ण होऊ शकतं का? तर निश्चितच पूर्ण होऊ शकतं, पण आज उद्या आणि परवा या 3 दिवसांमध्ये रजिस्ट्रेशन होणार आहेत। आणि जर समजा तुमचं हे रजिस्ट्रेशन जर कंप्लीट नाही झालं तर या वर्षीसाठी कमी स्कोअरला या बजेटमध्ये MBBS दुसऱ्या कोणत्या ठिकाणी मिळणं थोडा अवघड आहे, तर त्यामुळे व्हिडिओला सविस्तर बघा। आणि जर समजा तुम्हाला ही काउन्सलिंग आमच्या जिजाऊ अकॅडमी थ्रू जर करायची असेल तर एक काउन्सलिंगचा मेसेज कोणत्या नंबरला कसा करायचा हे अगदी मध्ये किंवा सर्वात शेवटी सांगतोय। बघा, सुरुवातीला तर तुम्हाला रजिस्ट्रेशनची जी डेट आहे तर ती 16 ऑगस्ट आणि 18 ऑगस्ट या दरम्यान तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे। आणि जे रजिस्ट्रेशन आहे त्याची जी फीज आहे तर ती 2000 रुपये आहे। आणि आपण सध्या बोलतोय यूपी MBBS काउन्सलिंग बद्दल। एक चांगला स्टेट आहे, मागच्या राऊंड मधून आपल्या अकॅडमी कडून बरेचसे विद्यार्थी कॉलेजला जॉईन झालेले आहे आणि बऱ्याच जणांनी फायनली रिटेन्शन सुद्धा दिलेलं आहे, कारण मिळालेलं कॉलेज त्यांना आवडलं। आता जर समजा तुम्हाला यूपीचं काउन्सलिंग करायचं असेल तर आजची 16 ऑगस्ट आहे आणि डेट तुम्हाला दिसते की 16-8-2023 आणि 18-8-2023 या दरम्यानच तुमचं रजिस्ट्रेशन होऊ शकणार आहे। आणि जर समजा तुम्ही रजिस्ट्रेशन करू नाही शकला तर तुमचं MBBS ऍडमिशन यूपीला होऊ शकत नाही, तर त्यामुळे व्हिडिओला थोडं सविस्तर बघा। आता ज्यावेळेस रजिस्ट्रेशन आपलं कम्प्लीट होईल तर त्यानंतर एक सिक्युरिटी मनी नावाचं एक त्या ठिकाणी ऑप्शन येणार आहे। आता सिक्युरिटी मनी जी आहे तर ते पैसे नेमके किती असतात, तर जवळपास 2 लाख रुपये एवढं सिक्युरिटी डिपॉझिट यूपीच्या वेबसाईटवर पे करावं लागतं। आणि हे डिपॉझिट रिफंडेबल आहे, म्हणजे जर तुम्ही तुमचा तुम्हाला सीट मिळाली, तुम्ही जर ऍडमिशन केली तर हे डिपॉझिट तुमच्या अकाउंटमध्ये परत येणार आहे। आणि जर समजा तुम्हाला सीट नाही मिळाली तरी सुद्धा डिपॉझिट परत येणार, पण कोणत्या कंडिशनमध्ये डिपॉझिट जाईल, जर समजा तुम्ही सीट घेतली नाही मिळालेली तर तुम्हाला भरलेले 2 लाख रुपये परत मिळणार नाहीत। ओके, तर हे डिपॉझिट तुम्हाला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत भरायचं आहे 19 ऑगस्टच्या। ओके, आणि यामध्ये जर जिजाऊ अकॅडमीची तुम्हाला मदत लागत असेल, काउन्सलिंग करायचं असेल, तर नक्कीच तुम्ही 84-59-81-89-23 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा UPMBBS। ओके, UPMBBS असा मेसेज करा, तुम्हाला एक QR शेअर करण्यात येईल, त्यामध्ये काउन्सलिंग फी प्लस प्रोसेसिंग फी सगळं एक्सप्लेन केलं जाईल। तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही पेमेंट करा, स्क्रीनशॉट पाठवा, पुढची सगळी काउन्सलिंग कंप्लीट केली जाईल। पण आता सध्या फोनवर बोलून सगळं एक्सप्लेन करून सांगणं हे दिवस आता सध्या राहिलेले नाहीत, कारण 16 आणि 18 या दरम्यानच हे सगळं करायचंय, नंतर आपल्याकडे वेळ नाही। ओके, आता बघा, सिक्युरिटी मनी 2 लाख रुपये ऑनलाइन पे करावी लागते। आता यानंतर काय, तर हा खूप महत्वाचा टप्पा आहे की तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय व्हायला पाहिजे। जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे यूपीचं, तर ते जर झालं नाही तर तुमची ऍडमिशन होऊ शकत नाही। ज्यावेळेस तुम्ही 2 लाख रुपये सिक्युरिटी डिपॉझिट पे करणार आहात त्या सोबतच तुमचे डॉक्युमेंट सुद्धा व्हेरीफाय झाले पाहिजे। कोणते डॉक्युमेंट्स पाहिजे काय, तर हे सगळं सविस्तर नंतर तुम्हाला व्हॉट्सअपच्या मेसेजमध्ये कळवण्यात येईलच। बघा, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची जी डेट आहे तर ती 19 ऑगस्ट पर्यंत तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय व्हायला पाहिजे। आता हे व्हेरीफाय कसे करायचे, काय करायचं, तर हे सगळं काउन्सलिंगचा पार्ट असतो। ऑनलाईन डॉक्युमेंट व्हेरीफाय होत असतात तर त्यामुळं काही जास्त असं वेगळे एफर्ट की तुम्हाला नोडल सेंटरवर जायचंय तिथून व्हेरीफाय करून आणायचे काहीच करायचं काम नाही। मागच्या फर्स्ट राऊंडमध्ये बऱ्याच पालकांनी स्वतःची काउन्सलिंग स्वतः केली, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये प्रॉब्लेम आले, मग कोणी प्रयागराजला गेलं, कोणी आग्र्याला गेलं, कोणी कानपूरला गेलं, जे नोडल सेंटर घेतले होते तर त्या ठिकाणी पालकांना जावं लागलं। आणि फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्याच दिवसामध्ये होते की जे शेड्यूलमध्ये असतं, तर त्यामुळे बऱ्याच पालकांना त्याचा खूप खर्च आला। ओके, आता बघा, जर आपले डॉक्युमेंट जर व्हेरीफाय झाले तर आपल्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या स्लिप नंतर वेळ असते ती चॉईस फिलिंगची। आता यूपीमध्ये जे काय कॉलेजेस आहेत MBBS चे विदाऊट डोनेशन तुमचे ऍडमिशन होणार आहे मित्रांनो। 11 लाख, 12 लाख, 13 लाख, 14 लाखापर्यंत कॉलेज तुम्हाला मिळू शकतं, डिपेंड करतं की तुमचा स्कोअर किती आहे। तुमचा स्कोअर जर 200+ असेल तर नक्कीच तुम्ही मेसेज करा, तुम्हाला सीट मिळते। चॉईस फिलिंग जी आहे तर ते 21 आणि 24 ऑगस्टच्या दरम्यान आपल्याला करायचं आहे आणि हे सगळं या मंथमध्येच पूर्ण होणार आहे। ज्यावेळेस आपली चॉईस फिलिंग होईल तर त्यावेळेस अलॉटमेंट जे आहे तर ते 28 ऑगस्टला येणार आहे। आणि अलॉटमेंट नंतर प्रक्रिया आहे की जॉईनिंगची। आता जॉईनिंग वगैरे कसं करायचं, तर यासाठी खूप मोठा व्हिडिओ बनेल। जॉईनिंग ही प्रक्रिया खूप मोठी आहे, कारण तुम्हाला इकडनं DD काढून तो DD कसा काढायचा, काय करायचं, कोणत्या नावानं काढायचा, कारण जे अलॉटमेंट होतं तर ते कॉलेजच्या नावानं होतं, पण जो DD आहे तर तो नोडल सेंटरला नेऊन द्यावा लागतो, तर ती खूप वेगळी प्रक्रिया आहे।
ते व्हिडिओ मधून या व्हिडिओची लेंथ खूप वाढेल तर त्यामुळे व्हिडिओ मधून सांगणं शक्य नाही. तुमची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही व्हाट्सअपला यूपी एमबीबीएस असा मेसेज करा. तुम्हाला क्यूआर शेअर करण्यात येईल. आफ्टर पेमेंट तुमचं सगळं काउन्सिलिंग अकॅडमी तर्फे करण्यात येईल आणि तुम्हाला घरी काहीही करायचं काम पडणार नाही. आज आपण थांबूया आणि जर तुमची इच्छा असेल तरच यूपी एमबीबीएस असा मेसेज करा किंवा तुमचं काउन्सिलिंग तुम्ही स्वतः सुद्धा करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. ओके, आज आपण थांबूया. बाय.